गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यात रानटी हत्तीच्या कळपाने मोठे नुकसान केले। काँग्रेस आमदार नाना पटोले यांनी थेट शेतीच्या बांधावर जात वन अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली। गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गोठणगाव वन परिक्षेत्रात 32 रानटी हत्तींचा कळप मागील 11 मार्च पासून तळ ठोकून आहे। हत्तींच्या कळपामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे। धान, मका आणि भाजीपाल्याच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसानही झाले आहे। नुकसानग्रस्त भागात काँग्रेस आमदार नाना पटोले वन आणि महसूल अधिकाऱ्यांसह पोहोचले। पटोले यांनी पाहणी केल्यानंतर अधिकाऱ्यांना सूचना देखील दिली। वनमंत्र्यांशी दूरध्वनीवरून संपर्क साधला। राज्य सरकारने शेतकऱ्यांना सरसकट भरपाई देण्याची मागणी पटोले यांनी केली। सध्या असलेली 50,000 रुपयांची मर्यादा हटवून विशेष बाब म्हणून वाढ करण्याची मागणी वनमंत्र्यांकडे केली। हत्तींचा कळप पुन्हा या भागात येऊ नये यासाठी तातडीने उपाययोजना करण्याचीही मागणी त्यांनी केली। मोरगाव अर्जुनी तालुक्यातील वडेगाव, बंद्या आणि या परिसरातील मका, धान, मिरची, भाजीपाला हत्तीच्या कळपामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालं। जवळपास 32 हत्ती या ठिकाणी गेल्या 11 तारखेपासून मुक्कामान आहे। शासनाचे जे नियम आहेत की 50,000 रुपयापर्यंतची मर्यादा किती नुकसान झालं त्या पद्धतीने देण्याचं, पण मक्याची शेती ही महागडी शेती होते। आता धानाची शेती पण महागडी झाली, भाजीपाला पण त्या पद्धतीचं नुकसान झालं आणि म्हणून हे नुकसान जे झालं हे सरसकट द्यावं आणि 50,000ची मर्यादा त्या ठिकाणी काढून विशेष बाब म्हणून शेतकऱ्यांचं झालेलं संपूर्ण नुकसान भरपाई या ठिकाणी द्यावी ही भूमिका आत्ताच माननीय मंत्री महोदयांना आम्ही मांडलेली आहे। त्यांना मी फोनवरून त्यांच्याशी संपर्क साधलेला होता। त्यांनी सूचना आपल्या विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत। सोमवारी या सगळ्या घटनेची माहिती आम्ही मंत्र्यांना आणि वेळ आलं तर विधानसभेतही मांडू आणि या हत्तीचं जे कळप आहे हे पुढच्या काळात या भागात येऊ आलं नाही पाहिजे यासाठी शासनाने करायच्या उपाययोजना आणि शेतकऱ्यांचं पुन्हा नुकसान होणार नाही याची काळजी शासनाने घ्यावी या पद्धतीची भूमिका आम्ही सोमवारी विधानसभेत मांडू। लोक बघतात हा चेहरा असा, तेव्हा डलनेस दिसला तर ग्लो अँड लवली ह्याचे 10 mg विटामिन सिरम त्वचेच्या आतून नवीन सेल्स उभारते। चेहरा बनतो उजळ नव्यासारखा। ग्लो अँड लवली, ग्लो अप।